गोलू नावाचा एक छोटासा हत्ती आपल्या आईसोबत राहत होता. गोलू खूपच गोड, चंचल आणि जिज्ञासू होता. त्याला सगळं बघायचं, सगळं जाणून घ्यायचं. गोलू, माझ्याशिवाय लांब जाऊ नकोस. जंगल मोठं आहे आणि कधी कधी धोकादायकही असतं. हो आई, ते खूप मजा येते. मला माहित आहे, पण आजूबाजूला राहा. ठीक आहे. मी आता मोठा झालो आहे, मला सगळं कळतं. आई झाडाजवळ पाणी आणायला गेली होती. तेवढ्यात गोलूला रंगीबेरंगी फुलपाखरू दिसलं. ते इतकं सुंदर होतं की गोलू त्याच्या मागे धावू लागला. धावत तो खूप लांब गेला आणि अचानक थांबला. आजूबाजूला सगळं नवीन होतं. आई दिसत नव्हती. गोलूचं छोटंसं हृदय धडधडायला लागलं. आई, आई, कुठे आहेस? तेवढ्यात झाडावर बसलेली एक चिमणी खाली आली. रडू नकोस गोलू. जंगलात हरवलो तर शांत राहायचं. असतो गोलूने सगळं सांगितलं. आईचं ऐकलं असतंस तर तू सुरक्षित राहिला असतास. मला माफ कर. मी पुन्हा कधीही आईचं न ऐकता कुठेही जाणार नाही. चिमणीने वरून उडत उडत वाट दाखवली. थोड्याच वेळात गोलूला दुरून आईचा आवाज ऐकू आला. आई हत्ती धावत आली आणि गोलूला घट्ट मिठी मारली. मी नेहमी तुझं ऐकेन.